नमस्कार मैत्रिणींनो। तर एक चांगली बातमी तुमच्याशी शेअर करायची होती म्हणून मी आज व्हिडिओ तयार करते। खरं म्हटलं तर कशी माझी थोडी तब्येतच खराब आहे, त्याच्यामुळे मी काही रेसिपी वगैरे काही आज केलंच नव्हतं। तर आज कसं 4-4:30 दरम्यान आपल्या दारापर्यंत एक चांगली बातमी आली, तर मला वाटलं ही बातमी तुमच्याशी सगळ्यांची शेअर करायला पाहिजे। कारण माझं जे चॅनल आहे ते तुमच्यामुळेच माझं चॅनल आज इथपर्यंत आलेलं आहे आणि मोनेटाइज वगैरे झालेलं आहे। तर बातमी अशा आहे की ही बघा, तर आपल्याला यूट्यूब कडून ही पिन बघा पाठवण्यात आलेली आहे आणि कसं हे ॲड्रेस व्हेरिफिकेशनसाठी हे गुगल कडून पाठवलं जातं आपल्याला। तर हे बघा आलेलं आहे आपल्याला आणि सगळ्यात तशी मोठी स्टेप आहे ही आपल्या चॅनलची, कारण कसं एक $10 कंप्लीट झाल्यानंतर हे ॲड्रेस व्हेरिफिकेशनसाठी हे गुगल कडून आपल्याला पाठवलं जातं आणि त्याच्यानंतर पुढे मग काय बँकेची काय प्रोसेस असतं ते होते। तर कसं खूप छान वाटते मला आणि खूप आनंद सुद्धा होते हे सगळं झाल्यामुळे। तर ह्याच्यासाठी मी तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद करते। तर ह्याच्या पुढे देखील तुम्ही असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि जर का माझं काही चुकत असेल ना तर मला कमेंट करून सांगा। म्हणजे माझ्या ज्या चुका असतील ना मग मी त्या सुधारण्याचा प्रयत्न करेन मी। तर अशा काही गोष्टी आहेत त्या मला नाही कळत, अजून एडिटिंगमध्ये सुद्धा खूप अडचणी येतात, कारण तसं परफेक्ट असं अजून जमत नाही मला। तर जसं जमतं त्याप्रमाणे मी माझे व्हिडिओ सगळे एडिटिंग वगैरे करते। आता हे पिन आले खरी, पण त्यात पिन व्हेरीफाय करायचं ते पण थोडंसं टेन्शनच आले यार। ते कुणाला हाताशी घेऊन एखाद दोन हे टेक्निशियनचे बघा व्हिडिओ असतात ते बघून मध्ये करते मी आता प्रयत्न रात्री बसून। तर कसं खूप आनंद झालाय मला ह्या गोष्टीचा। तर पुन्हा एकदा देवाचे आणि तुमचे मनापासून मी आभार मानते आणि आजचा जो व्हिडिओची एंडिंग मी इथेच करते। तर पुन्हा आपण मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन रेसिपीसह आणि व्लॉगसह। तोपर्यंत धन्यवाद आणि खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि मला आवडतं तुमच्याशी बोलायला।